मी वनश्री जोशी पांडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल हील युअर सोलमध्ये स्वागत करते. फ्रेंड्स, मी आजपासून एक आगळी वेगळी सिरीज तुमच्या समोर घेऊन येते आणि त्या सिरीजचं नाव आहे शो मस्ट गो ऑन. येस, एका ॲक्टरसाठी शो मस्ट गो ऑन हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे कुठलीही परिस्थिती आली तरी त्याला न डगमगता शो मस्ट गो ऑन कसा करायला हवा हे एका ॲक्टरकडनंच शिकावं. परिस्थिती कशीही असली तरी त्याच्यावर मात करून एक नव्याने वाट तयार करणं हेच एका ॲक्टरचं नाही तर एका ह्युमन बिईंगचं काम असतं. आज आपल्याला भेटायला आलेली आहे जिला तुम्ही सगळेच ओळखता एक फेमस ॲक्ट्रेस म्हणून, पण त्या व्यतिरिक्त तिची एक वेगळी ओळख आहे. आणि आज आपल्यासमोर जुई गडकरी आहे आणि तिच्याबरोबर आपण खूप गप्पा मारणार आहोत. आणि ही सिरीज जी आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल अशी अपेक्षा करते. सो वेलकम जुई. माझा जो हा चॅनल आहे हील युअर सोल, त्याच्यामध्ये मी शो मस्ट गो ऑन नावाची सिरीज सुरू करते आहे. आणि उद्देश असाच आहे फ्रेंड्स की मी एका आजारपणातनं बाहेर येताना मी कुठल्या कुठल्या परिस्थितींना तोंड दिलं आणि त्यात न स्वतःला निगेटिव्हिटीमध्ये झोपता किंवा डिप्रेशनमध्ये न जाता कसं स्वतःला पुन्हा उभं केलं आणि त्यातनं हा यूट्यूब चॅनल आहे किंवा नयापन क्रिएशन्स आहे किंवा माझं हिलिंग आहे ते सुरू केलं. म्हणजे मला असं वाटतं जुई की कुठली गोष्ट जेव्हा संपते किंवा आपण दुःखात असतो किंवा सिच्युएशनमध्ये असतो त्या दुःखाकडे लक्ष न देता आपण त्यातनं काय निर्माण करू शकतो ह्याच्यावरती जेव्हा विचार करतो तेव्हा असं काहीतरी घडतं. आणि थँक्यू एव्हरी वन की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं. तर जुई वेलकम, आणि एक छोटीशी भेट नयापनकडनं मी तुझ्यासाठी आणलेली आहे. आय एम शुअर तुला ती आवडेल. वाव वाव, हा एक नेकलेस आहे. खरंच खूप छान आहे. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. आणि हा एक क्यूटचा दुपट्टा, कारण माझा रंग फेवरेट इज टर्क्वाइज ब्लू. इवन मला पण टर्क्वाइज कलर खूप आवडतो. सो हा दुपट्टा नक्की तुझ्या लग्नवी कुर्त्यावर किंवा छान तू घाल आणि छान दिसशील तू. हे किती छान आहे ना की कोणीतरी आपला इंटरव्ह्यू करायला घरी येतं आणि आपल्यासाठीच गिफ्ट्स घेऊन येतं. येस, कारण ते प्रेम असतं. आणि जुईला मी जेव्हा फोन केला की मला तिचा इंटरव्ह्यू घ्यायचा, तिची एक पोस्ट वाचली मी फेसबुकवर. आणि खरंच जुई मला माहित नव्हतं तुझ्या लाईफमध्ये इतकं काही सुरू आहे. आपण जुईला ऍक्टर म्हणून ओळखतो, पुढचं पाऊल ही तिची गाजलेली सिरियल आहे सरस्वती, ही गाजलेली सिरियल आहे. पण प्रेक्षकांसमोर एक ऍक्टरचा चेहरा नेहमी हसरा आणि सुंदर आणि यु नो डेक्टप असतो, पण त्याच्या मागे खूप काही सुरू असतं आणि त्याविषयीच आज आम्ही गप्पा मारणार आहोत. पण त्याआधी जुई मला तुला विचारायचंय, तुझं बालपण कुठे होतं, शाळा कुठे होती, आणि एक थोडक्यात आम्हाला त्याची माहिती जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. मी कर्जतची आहे आणि कर्जतमध्ये म्हणजे माझा जन्म कल्याणचा. ओके. मी माझी अख्खी फॅमिली, माझं जे एकत्र कुटुंब आहे ते कर्जतला आहे. आणि माझं शिक्षण झालं नेरुळ नवी मुंबई येथे. ओके. सो मी माझ्या आत्याकडे राहायचे शाळेसाठी, कारण तेव्हा कर्जतमध्ये इतक्या चांगल्या शाळा नव्हत्या. पण माझी बालवाडी कर्जतमधल्या शाळेत झाली. ओके. तर असं एकूण सगळं वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण. आणि मग कॉलेज उल्हासनगरचं CHN कॉलेज ग्रॅज्युएशनसाठी, आणि त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन आणि MBA माझं वेलिंगकरला झालं. वाव, MBA केलं. येस, व्हेरी नाईस. येऊ दे. मला हे सांगायचंय की जुईकडे 8 मांजरी आहेत आणि त्या अतिशय सुंदर आणि देखण्या पण खूप गोड मांजरी आहेत. अँड यू कॅन कंटिन्यू. हे असं मी ऍक्च्युली त्यांच्या घरात राहते ना, त्यामुळे ते असे अधून मधून येत असतात. आणि सो एकूणच असं कर्जत, थोडं शिक्षण, मग त्यानंतर उल्हासनगर, मग त्यानंतर माटुंग याला, असं माझं शिक्षण सगळं झालंय. सो मी मूळची कर्जतची आहे. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. आणि मग ऍक्टिंग क्षेत्रात यावं असं का वाटलं? मला कधीच वाटलं नव्हतं, पण मी एका फिल्मवरती असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होते आणि तेव्हा तिथल्या डिरेक्टरनी मला विचारलं की तू एक कॅरेक्टर आहे ह्या फिल्ममध्ये, ते करशील का तू? तर माझं असं झालं की चेष्टा करतायत का, कारण मी तर कधी फोकस्ड नव्हते म्हणजे ऍक्टिंग करीन असं म्हणून. पण त्यानंतर त्यांनी मला कामावरच काढून टाकलं. हो, तो मला म्हणाला की यू हॅव बेटर फ्युचर प्रॉस्पेक्ट, सो माझ्या हाताखाली काम करू नकोस, तुझं फ्युचर चांगलं होईल, तू सोड काम हे, नको करूस. आणि ही वॉज अ गुड पर्सन जे त्यांनी सांगितलं. आणि मग त्यानंतर मी घरी आले, कारण मी गोल्ड मेडलिस्ट होते ना, सो मला इगो दुखावा लागला. मी म्हटलं मी अनएम्प्लॉईड, मला काढून टाकलं, मला असं असं म्हणतोय. तर आई म्हणाली की तो असं म्हणतोय ना, तर आपण ऍटलीस्ट पोर्टफोलिओ करून बघू. बरोबर. म्हणजे घरातनं नॉर्मली लोकांना सपोर्ट नसतो, पण माझ्या बाबतीत उलटं झालं, मला घरातनंच सपोर्ट केला गेला. आणि आई म्हणाली की आपण ऍटलीस्ट ट्राय तर करूया. सो मग गौतम राजाध्यक्षांकडे गेलो. अगं माझंही त्यांनीच केलाय पहिला फोटोशूट मला. म्हणजे गौतमजींनी माझा फोटोशूट केला आणि तेव्हा कळलं मी सुंदर दिसू शकते.
माझा मेकअप जयवंत ठाकरेंनी केला होता आणि मला असं झालं उशी आरसा दाखवलाय गौतम जीला का तूच आहेस. मी त्यांना स्पष्ट विचारलं होतं की माझं तोंड बघतील का तर मी पोर्टफोलिओ करते, आणि स्पष्ट हेही विचारलं की जेवढे पोर्टफोलिओ साठी पैसे देते तेवढे तरी रिकव्हर होतील ना. तर हा इतका सिंपल प्रश्न मी त्यांना विचारला आणि ते मला म्हणाले की तू बघ एक दिवशी काय कुठपर्यंत जाशील तू ते तू कर. आणि मग मी पोर्टफोलिओ केला आणि मग त्यानंतर सुरुवात झाली. सो आय नेव्हर लुक्ड बॅक. आणि मला एक सांगायला आवडेल की त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या होत्या, काही एथिक्स काही प्रिन्सिपल्स त्यांच्यावर मी आजही चालतीये आणि मला नाही वाटत ती कुठे चुकीची आहेत आणि ती लॉंग रन साठी खूप कामाची आहे. सो तसं ऍक्टिंग मध्ये आले आणि मग मला पहिला ब्रेक मिळाला पुढचा ह्याचा बाजीराव मस्तानी कर्जतलाच शूटिंग चालू होतं. सो मी माझ्या मैत्रिणी बरोबर गेले कारण तिला ऑडिशन द्यायची होती आणि तिचं सिलेक्शन झालं नाही माझं झालं. अरे वा. आणि त्यानंतर मग त्यातनं दुसरा शो तिसरा शो असं सगळं चालू मिळत गेलं. पण पुढचं पाऊल या शो नंतर ऍब्सोल्युटली जुई गडकरी द जुई गडकरी झाली, कारण तो रोल आणि आय थिंक त्या सिरियलने इतकं एक काय म्हणतात नॉर्मल जसं दामिनी किंवा आधीच्या सिरियल घराघरात पोचली आणि पूर्ण चेंज करून टाकला एक सिनॅरिओ डेली सोपचा. आणि सो पुढचं पाऊल नंतर जुई गडकरीची द जुई गडकरी झाली, हा चेंज कसा तू एन्जॉय केलास? खरं सांगायचं तर तेव्हा चेंज एन्जॉय करायलाही वेळ नव्हता आणि मी फक्त लाईफ जसं पुढे जात होतं ना ते आय वॉज म्हणजे काम करत होते, मी काम करत होते कारण मला एवढंच कळत होतं की मला जे करायचं आहे ते चांगलं आणि सिन्सिअरली करायचं आहे. सो रोज 14 तास काम करायचं, रात्री घरी जायचं झोपायचं आणि वेळेत सेटवर यायचं हेच लाईफ होतं. त्यामुळे आपण काही आपल्याला किती लोक ओळखतायत किंवा काय ह्या सगळ्या गोष्टींचा तेव्हा वेळ नव्हता आणि माझं लक्षही नव्हतं त्या गोष्टींकडे. आणि तेव्हा मेन गोष्ट म्हणजे सोशल मीडिया एवढा ऍक्टिव्ह नव्हता. बरोबर. जी गोष्ट मला असं वाटतं की खूप चांगली होती तेव्हा, त्यामुळे आम्ही नीट काम करू शकत होतो. तर मी नाही तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं. ओके. पण हे सगळं सुरळीत सुरू असताना नेम फेम मनासारखं काम छान टीम होती, पण एक असा इन्सिडेंस घडला ज्यांनी सगळंच काय म्हणतात त्याला 360 degree अँगलने एक लाईफ जी सरळ जात होती एक असा टप्पा आला की जिथे तुला थांबावंसं वाटलं आणि की काय चाललं हे लाईफमध्ये ते जाणून घ्यायला आपल्या सबस्क्रायबरना आणि मला आवडेल अगदीच. झालं कसं की आपण जेव्हा डेली सोप करत असतो तेव्हा आपण इतके त्या सायकलमध्ये आलेलो असतो की आपल्याला दुसऱ्या गोष्टी कळत नसतात. बरोबर. म्हणजे बाहेरच्या गोष्टी सोडा पण आपल्या बॉडीमध्ये पण काय फरक घडत असतात हे आपल्याला रोज कळत नसतं, कारण आपण रोज मेकअप करत असतो, आपले हेअर त्या टिपिकल हेअरस्टाईलमध्ये असतात, आपल्याला कळत नसतं आपला चेहरा कसा दिसायला लागलाय, आपली बॉडी कशी चेंज झाली आहे, आपले केस किती गळून गेलेत आपल्याला कळत नसतं. आणि जेव्हा कळायला लागतं ना तेव्हा म्हणतो ना की उशीर झालेला असतो. आणि अशाच गोष्टी माझ्या बाबतीत घडत गेल्या आणि त्यालाही 7 वर्ष घडून गेल्यावर मला रिअलाईज झाल्या की जेव्हा एक्स्ट्रीम होत गेलं म्हणजे वेट गेन झालं होतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे कॅमेरा खोटं बोलत नाही, तो अति खरं बोलतो आणि त्याच्यावरती लगेच दिसायला लागलं होतं की माझं जे 5-6 kilo वेट गेन होतं ते लगेच दिसायला लागलं होतं. त्याबरोबर केस गळत होते, आयब्रोज गळत होत्या, लॅशेस गळत होत्या. आणि बिंग अन ऍक्टर ह्याच सगळ्या गोष्टी जर जायला लागल्या तर म्हणजे आपलं मेंटली आपण डाऊन व्हायला लागतो की बापरे जर तुम्ही लॅशेसच गेल्या तुमच्या तर तुम्ही काय करणार, तुमच्या आयब्रोजच गेल्या तर तुम्ही कसं म्हणजे काय प्रेझेंट कसं करणार स्वतःला. सो ह्या सगळ्या गोष्टीमधनं मी रोज जायला लागले आणि कळत नव्हतं की हे काय आहे. बरं तेव्हा गुगल इतकं ऍक्टिव्ह नव्हतं की सतत गुगलवरती आपण सर्च करून का असं होत असेल हे आपण हल्ली खूप वाचतो, तर तेव्हा तसं नव्हतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या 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 आणि त्याच्यावर माझ्या मेन्सेसवरती जेव्हा असर पडायला लागला दॅट वॉज द मेन ट्रिगर पॉईंट की एक एक दीड दीड महिना जेव्हा नाहीच पिरियड्स ते मला जेव्हा रिअलाइज झालं तेव्हा माझं असं झालं की इतका स्ट्रेस तर नाहीये माझ्या लाईफमध्ये की मला असं काहीतरी होईल. म्हणजे डॉक्टर्सकडे आम्ही जाऊन आलो तेव्हा डॉक्टर्सचं म्हणणं हे तुझं ऑल द गायनॅक्स की स्ट्रेसनी होतं, स्ट्रेसनी होतं, हा दॅट वर द टिपिकल आन्सर्स. आणि मग त्याच्यानंतर एक दिवस माझं असं झालं की मला झेपत नव्हतं, म्हणजे मी ज्या स्टुडिओत काम करत होते त्याच्या पायाला म्हणजे पायथ्याशी 4 पायऱ्या आहेत, त्या 4 पायऱ्या चढून मी एक दिवस बसले. हो मला चढताच नाही आलं, हातात व्हॅनिटी होती, फूड बास्केट होती आणि ज्या पायऱ्या मी 7 वर्ष अगदी पळून चढत होते त्या पायऱ्या मी चढू शकले नाही आणि 4 पायऱ्या चढून ना मला असं वाटलं मी खूप दमली आहे. तर मी 2 मिनिटं बसले आणि दॅट वॉज अ रिअलायझेशन पॉईंट की मी एवढी का दमली असेल, एवढं तर माझं काय नाही, मी कार नाही आली आहे म्हणजे ड्राईव्ह करूनच, पण मी कार नाही आली आहे, मी कुठे रेल्वेत उड्या मारून नाही आलेली.
आणि मग मला असं जाणवायला लागलंय की मी रोज थकत चालले होते, जास्त थकायला लागले. आणि एक दिवस एक डान्स इव्हेंट करून येताना पाय जे माझे सुजले, मी चप्पलच नाही घालू शकले. विदाऊट चप्पल मी गाडी चालवून घरी आले दादरवरून. आणि दुसऱ्या दिवशी मी उठूच नाही शकले, कारण माझी मान पाठ फुल बॉडी जॅम झाली होती. आणि त्या दिवशी खरं म्हणजे मी डॉक्टरकडे आई घेऊन गेली, सेटवरती फोन करून सांगितलं, कारण ह्या क्षेत्रामध्ये डिरेक्टली असं फोन करून मी आज नाही येऊ शकत हे नाही सांगू शकत आपण, कारण खूप जास्त बजेट आणि सगळ्या गोष्टी लागलेल्या असतात त्या दिवशीच्या. तर डॉक्टरकडे गेल्यावरती त्यांनी सगळं सांगितलं आणि एकूणच मला कळलं की बॉडीची वाट लागलेली आहे. पूर्ण स्पाईन आणि सगळ्या गोष्टी ह्या म्हणजे झीज झालेली आहे किंवा ज्या काही स्लिप डिस्क आहे, तुमचं कॉर्ड कम्प्रेशन आहे, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत कळलं. आणि मी म्हटलं ठीक आहे कळलं, त्याच्या पुढे काय? तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की 1 महिना कम्प्लीट बेड रेस्ट आताच्या. तर माझं असं झालं की हे तर पॉसिबलच नाही, मी लीड करते एका शोचं आणि बेड रेस्ट हा शब्दच नाही येऊ शकत माझ्या लाईफमध्ये आता. आणि मग मला प्रेशर यायला लागलं की कसं, तर डॉक्टर म्हणजे तुझ्या पाठीला सतत रेस्ट करणं गरजेचं आहे. ज्या प्रकारचं डॅमेज झालेलं आहे त्यासाठी तुला सतत रेस्ट करणं किंवा तू सगळं सोडून आता आरामच करणं गरजेचं आहे, नाहीतर तू उभी नाही राहू शकणार. एवढं कॉर्ड कम्प्रेशन आहे, कारण ते म्हणाले थोडी पण अजून कॉर्ड कम्प्रेस झाला तर ते तुझ्या ब्रेनला जाणाऱ्या नसांना लागू शकतं आणि मग पॅरालिटिक स्ट्रोक किंवा फेशियल पॅरालिसिस ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि ह्या गोष्टी ना आपल्यासाठी नवीन असतात, आपल्याला हे सगळे शब्द माहीत नसतात. तर त्यामुळे तेव्हा मी घाबरले, आई बाबा पण घाबरले ऑफकोर्स, पण सेटवरती अजून घबराट, कारण त्यांनाही कळे नाही की झालंय काय. माझा ईसीजी काढला गेला तेव्हा, माझ्या ईसीजी मध्ये पण तेव्हा फॉल्ट आला. सो दॅट वॉज द मेन पॉइंट की जिथे आई घाबरली की ईसीजी का प्रॉब्लेमॅटिक येतो हिचा. मग कळत गेलं की हार्टला येणारी नस आहे ती कम्प्रेस्ड आहे त्या स्पाईन मध्ये. आणि ह्या गोष्टी सुरू झाल्या. मग 2 वर्ष गेली, 3 वर्ष गेली, मी सेटवरती ऍडजस्ट करून घेतल्या गोष्टी. आणि त्यातही तू शूट करत होती? हो, मी शूट करत होते, कारण मी ठरवलं होतं की मी घरी बसणार नाही, कारण जर मी बसले तर मी मेंटली डाऊन होणार आणि मी मेंटली डाऊन झाले तर माझी बॉडी अजून खाली खाली जाणार. पण मला इथे सांगायला आवडेल की हे सगळं सुरू असताना आम्हा प्रेक्षकांना कधीही जाणवलं नाही की तू एवढ्या सगळ्या गोष्टीतनं जातेस. मी तेव्हा डान्स इव्हेंट्स पण केले, जेवढे इव्हेंट्स आले मी सगळे केले, कारण मला मी काही वर्ष कथक पण शिकली. सो मला आवड आहे डान्सची. मी ट्रेकिंग मध्ये मी बेस्ट माउंटेनियर म्हणून माझ्याकडे अवॉर्ड आहेत. सो मी तेही करणारी मुलगी आहे. सो माझ्यासाठी हे सगळं ऍक्टिव्हिटीज न करता मी नाही राहू शकत. ड्रायव्हिंग नाही सांगितलं मला, जे माझं पॅशन आहे, आय लव्ह कार्स. आणि मग मी म्हटलं की मी नाही बसणार घरी, मी हे सगळं करणार. मी ऑफकोर्स काळजी घेईन. मग मी विचार करायला सुरुवात केली की मला जिम नाही सांगितलंय, वेट लिफ्टिंग नाही सांगितलंय. मग म्हटलं की काय करू शकते, योगा नाही सांगितलं, कारण बऱ्याचशा योगासनांनी मणक्याला त्रास होऊ शकतो. सो मग मी विचार केला की असं कुठली ऍक्टिव्हिटी आहे जी मी करू शकते ज्याच्याने माझ्या मणक्याला हादरा नाही बसणार, पण मी एक्सरसाइज करीन, बॉडी माझं ब्लड सर्क्युलेशन होईल. सो स्पिनिंग नावाचा एक प्रकार मला मिळाला. स्पिनिंग, ओके. जो हाय इंटेन्सिटी कार्डिओ आहे आणि जो 1 तासाला जवळजवळ तुमचे 400 कॅलरीज बर्न करतो. ओके. आणि जो तुमच्यासाठी तुमच्या मणक्याला त्रास होतो. ओके. स्पिनिंग म्हणजे ती सायकल का? सो सायकल इज डिफरंट. आय थिंक त्या प्लेट्स असतात. स्पिनिंग बाइक डिफरंट, त्याला पण वेट्स वाढवू शकतो. बरोबर बरोबर. सो माझी इन्स्ट्रक्टर स्नेहा म्हणून आहे, स्नेहा मोरे, जी ठाण्यातलीच आहे, तिने मला उभं केलं खरं सांगायचं, कारण त्याच दरम्यान कळलं मला थायरॉइड पण आहे, हायपोथायरॉइड, जो वजन वाढवतो तुमचं. म्हणजे ऍक्टरला जे काही नको ते सगळं. आणि ह्या गोष्टी स्क्रीनवर मी डाऊन व्हायचं नाही, म्हणजे ठरवलं की नाही व्हायचं, कारण ते स्क्रीनवर दिसणार. आणि स्नेहाकडे गेले, तिला मी सांगितलं की मी हे करू ना, ती म्हणाली एकदा फक्त डॉक्टरला हे विचार, हे चालणार आहे ना हा प्रकार, मग मी तुझं पूर्ण करते सगळं व्यवस्थित. आणि मी ठरवलं होतं, म्हणजे जे म्हणतात ना की दरवर्षी तुझं रिझोल्युशन काय आहे, सो माझं रिझोल्युशन त्यावर्षी हे होतं की पेनलेस वर्ष घालवलं. पेनलेस राहायचंय वर्षभर निदान, कारण मी भयंकर पेन मध्ये होते. आणि मी हे सांगू शकत नाही की मी किती पेन मधनं जात होते तेव्हा, कारण बसता उठता जेव्हा 22 वर्षाच्या मुलीला त्या गोष्टी करता येत नाही ज्या त्या वयातल्या मुली करत असतात, त्या गोष्टी जेव्हा करता येत नाही तेव्हा तुम्ही मेंटली खचायला लागता. आणि मला तो त्रास होत होता तेव्हा मेंटली. फक्त मी रडत नव्हते, दाखवत नव्हते, कारण त्याचा त्रास माझ्या आई बाबांना आणि माझ्या आजूबाजूच्यांना जास्त झाला असता, ज्यांची मी लाडकी आहे. सो मग मी ठरवलं की स्ट्रॉंग व्हायचंय, स्पिनिंग सुरू केलं, माझं वेट कमी व्हायला लागलं, मला कॉन्फिडन्स येत गेला, मला चांगली डायटिशियन मिळाली जी मला हेल्दी डाएट जिने दिलं. म्हणजे सो ते वर्ष मी पेनलेस घालवलं आणि आय वॉज हॅपी की मला नेक्स्ट वर्षी आता अजून चांगलं करायचंय. सो त्याच्या नेक्स्ट इयर वॉज अजून एक आजार वेट करतच होता माझं. सो त्यामुळे नेक्स्ट वॉज द ट्युमर.
जो प्रोलॅक्टिनचा ट्युमर होता आणि ह्या एक अशा गोष्टी म्हणजे येत गेल्या की ट्युमर वगैरे या गोष्टी आपण फिल्म मध्ये ऐकतो फक्त. आणि जेव्हा मला कळलं की मला तो ट्युमर आहे, बरं पिट्युटरी मध्ये आहे तो, जो पिट्युटरी ह्या गोष्टी आपल्याला माहीतच नसतात. आपण शाळेत शिकलेलो असतो फक्त की हा ग्लँड असतो, असं असतं तसं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी एक एक म्हणजे मी एकातनं बाहेर पडत होते तर दुसरं कळलं. सो मी थोडीशी प्रिपेअर्ड होते असं म्हणू शकते की तेवढी मी हर्ट नाही झाले. बरोबर. पण ज्या क्षणी हे कळत गेलं ना की त्यांनी तुमच्या मदरहूडवरती जेव्हा असर होत जाणार आहे, तिथे परत सेकंड पॉइंट आला की मला त्रास झाला. आणि सांगावं असं वाटतं हे की नशीब और गोष्टी अशा असतात ना की पुढचा पावला त्या दरम्यान मी प्रेग्नेंट होते म्हणजे शो मध्ये. सो म्हणजे ज्या गोष्टी पॅरलल जात असतात. आणि माझ्यासाठी इमोशनल अप अँड डाऊन इतके होते ना तेव्हा की कल्याणीचं आधीचं मूल गेलेलं असतं पण तरी ती सेकंड टाइम प्रेग्नेंट असते आणि पर्सनली आय वॉज गोईंग थ्रू दिस. सो माझ्यासाठी हे ना रोज सीन समोर आला ना की ते सगळं एक्सप्रेस करायचं असायचं. सो मला तेव्हा शेअर पण नव्हते करू शकत ह्या गोष्टी, कारण मला असं वाटायचं की नो आय हॅव टू लिव्ह विथ इट. आणि ह्या गोष्टी जर का मी तेव्हा शेअर करायला लागले असते तर कदाचित त्याची चेष्टा किंवा याही गोष्टी खूपच नॅचरल आपल्या इंडस्ट्री. हा, आणि इंडस्ट्रीमध्ये असं नाही पण लोकांना कधी कधी वाटतं हॅ असं असतं का, कधी असा आजार असतो का, असा कुठला ट्युमर असतो का, म्हणजे असंही असतं. आणि बिंग अ ले मॅन कोणालाही वाटू शकतं की मी खोटं बोलतीये किंवा उगाच सांगतेय. सो त्यातही एक वर्ष गेलं आणि मग कारण होत होतं असं की मी लीड करत होते शोचं, शो वॉज डुईंग वेल आणि मी असं पटकन शो सोडू शकत नव्हते. सो एक वर्षाने मी शो सोडला. सो एक वर्ष तू त्या परिस्थितीत मी शूटिंग केलंस आणि डेली सोपचं शूटिंग म्हणजे ऑलमोस्ट 28 ते 30 दिवस म्हणजे अख्खा महिना 35 दिवसाचे चेक्स घेतले. आय नो आय नो. सो दिवस रात्र आपल्याला काहीच नसतं. द वर्स्ट पार्ट वॉज म्हणजे मी वर्स्ट नाही म्हणणार त्या आजारासाठी वर्स्ट, बाकी आय वॉज ग्रेटफुलच. कारण ज्या दिवशी इतर लोक सुट्टीवर असायचे ना त्या दिवशी मी प्रमोशन्सला असायचे, मी ट्रॅव्हल करत असायचे. सो मला तोही आराम असायचा आणि मला बाय रोड ट्रॅव्हलच बंद सांगितलं होतं. आणि काही काही अशा ठिकाणी प्रमोशन्सला जावं लागायचं, कोल्हापूर किंवा अशा ठिकाणी जिथे फ्लाईट नाहीये, फ्लाईट्सच बंद होती सेवा. सो बाय रोड ट्रॅव्हल करायला लागायचं आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि बिईंग अ पार्ट ऑफ दिस म्हणजे हे पॅकेज आहे आपलं, आपल्याला जेवढं ग्लॅमर मिळतं तेवढं त्याची एक बॅक साईड सुद्धा असते आणि इट कम्स इन अ पॅकेज. सो मी हे सगळं ऍक्सेप्ट करून चालत होते. पण जेव्हा बॉडीनी अगदीच म्हणजे गिव्हअप करायला सुरुवात केली आणि या ट्युमरच्या गोष्टी कळल्या तेव्हा मग सोडावाच लागला शो. आणि थोडस स्वतःकडे लक्ष द्यायचं असं ठरवलं. 2-3 महिन्याची गॅप घेतली मी फक्त आणि लगेचच पुढचा शो मिळाला मला सरस्वती. आणि तेव्हा पण मी विचारलं डॉक्टर्सला आणि सगळ्या गोष्टी, पण मी म्हटलं जर मी ह्यातच राहिले ना तर मी बाहेर नाही पडू शकणार. आणि त्या दरम्यान फिजिकली सुद्धा मी फिट होत चालले होते. सो मी माझ्यातला बदल मी एन्जॉय करत होते आणि सो मी दुसरा शो घेतला, सगळं चालू झालं व्यवस्थित. आणि मी पुढे पुढे काम करत गेले, मग पुढे बिग बॉस झालं, वर्तुळ सुरू होतं, वर्तुळही संपायला आलं. आणि त्या दरम्यान मला बॉडीची ना झीज होत होती हे मला कळत होतं, की मला एक गोष्ट कळत होती की माझ्यातली एनर्जी टिकत नाही आहे. मला पेनलेस की कमीत कमी 2 ते 3 दिवस तरी पेनलेस उठावी मी झोपेत ना एवढी अपेक्षा होती, तीही पूर्ण होत नव्हती. मी कंटिन्युअस 7-8 वर्ष पेन किलर्सवर होते. मला झोप येत नव्हती त्यामुळे मला सिडेटिव्स दिल्या जायच्या, झोपेच्या गोळ्या, ज्याची सवय झाली होती, ज्याचं हॅबिट मला मोडायचं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एका पॉईंटला तुमची बॉडी आहे ना कुठल्याच गोळ्यांच्या बाबतीत असर करणं बंद करते. कारण तुम्ही इतक्या गोळ्या घेता इतक्या गोळ्या घेता का, कारण तुम्हाला उभं राहायचं असतं, तुम्हाला काम करायचं असतं, तुम्हाला 25-25, 30-30 दिवस मायग्रेनचे अटॅक्स येतात, पण तुम्हाला ते इग्नोर करावे लागतात कारण तुम्हाला काम करायचं आहे, तुम्ही कमिटेड आहात. आणि मग मी म्हटलं आता डॉक्टर्स, आणि इतके डॉक्टर्स झाले होते ना की माझं असं झालं की सगळे डॉक्टर्स सेम सांगतात, एवढंच सांगतात. आणि नाही होत असं होतं ना की डॉक्टर्स म्हणत होते सी द बॉडी, द डॅमेज इज डन, यू विल हॅव टू लिव्ह विथ इट. मी म्हटलं लिव्ह विथ इट मान्य आहे मला, ते करेक्ट होणार नाहीये, पण मी पेन किलर्स किती वर्ष घेऊ, मला कंटाळा आलाय पेन किलर्सचा. सो एका पॉइंटला मी प्रिस्क्रिप्शन आणि ह्या सगळ्या गोष्टी फाडून फेकून दिल्या. हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये होते, फेकून दिलं सगळं. आई समोर होती आणि आईचं असं झालं की काय चाललंय तुझं हे, म्हटलं मला नको आहे, म्हटलं मला एक वर्ष दे आता, मी करते माझं डाएट बदलून स्पिरिच्युअली. मी आहे स्पिरिच्युअल, माझा विश्वास आहे की देव करतो. तुम्ही प्रेयर तुमची इतकी करा ना की देवाला मजबूर करा तुम्हाला हवंय ते करण्यासाठी, आणि तो करतो. हे माझं मला अनुभव आला या गोष्टींचा. सो हे सगळं सुरू असताना माझे ब्रेनचे जे डॉक्टर होते त्यांना असं जाणवलं की एक टेस्ट आपली राहिली आहे जी आपण करून घेऊया, कारण मला असं वाटतं तुझ्या ब्लडमध्ये इन्फ्लेमेशन आहे.
सो मी म्हटलं ठीक आहे चला आता तेही बाप रे. सो मी म्हटलं की आता हेच राहिलं होतं हेही करून घेऊया. पण मी पॉझिटिव्हली गेले कारण मला असं झालं की ऍटलीस्ट कळतंय तरी आपल्याला काय आजार आहे किंवा काय नाही. काय बरीच लोक अशी ज्यांना कळतच नाही काय होतंय. सो मी गेले आणि रुमाटॉइड आर्थरायटिसची आर ए पॉझिटिव्हची म्हणजे जी टेस्ट असते ती आर ए फॅक्टरची टेस्ट केली. सो फॅक्टर पॉझिटिव्ह आला होता. सो मी डॉक्टरना जाऊन दाखवलं फॅक्टर पॉझिटिव्ह आहे. ओके बोलले ठीक आहे. सो आता पुढची टेस्ट करावी लागेल की तो किती किती पार्ट्स वरती तुमचा असर केलेला आहे त्यांनी हे तुम्हाला जाणून घ्यायचं असतं त्या टेस्टमधनं. सो तो काउंट होता तो ज्या टेस्टमध्ये मी टेस्टचा जो काउंट होता त्याच्या चार पटीनी दोन दिवसात वाढलेला होता. सो ती जी टेस्ट केली त्याच्यामध्ये तो ड्रास्टिकली चार पटीनी वाढलेला आला. म्हणजे त्यांनी बऱ्याचशा बॉडी पार्ट्सवरती असर केलेला होता. मग परत एकदा माझा स्पाईनचा एम आर आय झाला आणि तेव्हा कळलं की हे जे आम्ही इतकी वर्ष सगळीकडे जे करत होतो की मणक्याचा का प्रॉब्लेम झालाय ह्याचा का प्रॉब्लेम झालाय त्याचा मेन फॅक्टर होता आर ए फॅक्टर.